नमस्कार मित्रांनो, मी अनित दळवी तुमचं सहर्ष स्वागत करतोय माझ्या या यूट्यूब चॅनलवर. कोकण आणि कोल्हापूर यांना जोडणारा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात असणारा हा शेवटचा रोमांचकारी घाट रस्ता म्हणजेच रामघाट अर्थात तिलारी घाट. वीसगर आणि तिराळी नगर या दोन गावांमधील हा घाट रस्ता स्टेट हायवे नंबर 130 आणि स्टेट हायवे नंबर 121 म्हणजेच गोवा राज्यातून महाराष्ट्र राज्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात प्रवेश केल्यावर कोल्हापूर, मुंबई किंवा बेळगाव कर्नाटक राज्यात जाण्याकरता दोडामार्ग मुख्य बाजारपेठेपासून पुढे बेडशी, तिराळी नगर, चंदगड, नेसरी, महागाव, गडहिंग्लज आणि संकेश्वर करून निपाणी, कोल्हापूर असा हा 130 ते 150 किलोमीटरचा रस्ता. या रस्त्यालगत दोडामार्ग तालुक्यात तिलारी धरणाचा आंतरराज्य प्रकल्प, रॉक गार्डन, पारगडचा किल्ला आणि हनुमंतगड, तेरवन मेढे, कसाईनाथ टेकडी, नागनाथ मंदिरासारखी श्रद्धास्थाने आणि इतरत्र पाहण्याची ठिकाणे आहेत. कोल्हापूर पणजी एसटी, कोल्हापूर दोडामार्ग एसटी, राधानगरी पणजी एसटी आणि राधानगरी दोडामार्ग एसटी ह्याच रस्त्यावरून प्रवास करतात. जसा हा घाट निसर्गाने आणि धुक्याने सुंदर वेढलेला असतो, तसंच ह्या घाटातले वेडीवाकडी वळणं आणि तीव्र चढ उतार ह्या घाटाचं सौंदर्य अजून खुलावतात. रुंदीने तसा हा घाट बारीकच. तीव्र चढउतार असल्या कारणाने ह्या घाटात अवजड वाहने, ट्रक आणि एसटी चालकांचा मोठा कस लागतो. या घाटाला समांतर घाट म्हणजेच आंबोली घाट आणि कर्नाटक राज्यातील चोरला घाट. हा घाट तसा 7 ते 8 किलोमीटर लांबीचा. ह्या घाट रस्त्याबद्दल जास्त माहीत नसल्या कारणाने येथे वाहतूक रहदारी तशी कमीच. या घाटातून येथील स्थानिक रहिवाशांची दळणवळणाकरिता, व्यवसायाकरिता आणि काही प्रमाणात बाहेरच्या वाहतुकींची ये-जा होते. माझा या घाटातील अनुभव सुखद तेवढाच थरारक देखील होता. या घाटातून मी रात्रीचा देखील प्रवास केलेला आहे. घाटातील रात्रीची भयान शांतता, गडद काळोख प्रवासातील थरारक आणि भयान अनुभवाची तीव्रता अजून वाढवतो. चला तर
या तिलारी घाटातील माझ्या प्रवासाचा तुम्ही घर बसल्या डिजिटली आस्वाद घ्या.
तर असा हा दोडामार्ग तालुक्यातील तिलारी घाट. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.